हॅलो फ्रेंड्स, आम्ही बाहेर आलतो बँकेमध्ये पैसे काढायला, पण पैसे निघलेच नाही. तर का आम्ही स्वामी समर्थ इथं मंदिर नाही का तिथपर्यंत आलो आहोत. यूट्यूबचा खतरा आज नको काही वातावरण किती छान आहे. हे पहा, जय किती लांब चालला आहे. मोकळी जागा आहे ना त्याच्यामुळे. हे कुठे चालला? इकडे हो. छान वातावरण आहे.